होता आणि काय आता यावरती कारवाई समोर येते? गुरु, आपल्याला हा व्हिडिओ खूप बोलका आहे, कारण 2 दिवसांपूर्वी ज्या यात्रेमध्ये या स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्या स्पर्धेमध्ये ही दुर्घटना घडली आणि त्या दुर्घटनेनंतर खरं तर हा संपूर्ण प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. खरं तर ही विनापरवाना शर्यत या ठिकाणी आयोजित केली होती आणि म्हणूनच यांच्यावरती जवळपास सरपंच असू दे, उपसरपंच, सदस्य, शिवाय घोडागाडी मालक चालक या सगळ्यांवरती जवळपास 23 जणांवरती गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. या संपूर्ण शर्यतीदरम्यान 2 घोडागाड्यांची खरं तर अपघात त्या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. या स्पर्धा ज्या आहेत त्या मैदानावरती घेणं अपेक्षित होतं, मात्र त्या डांबरी रस्त्यावरती घेतल्यामुळं हा अपघात जो आहे तो झाल्याचं त्या ठिकाणी पुढं आलं होतं. आणि त्यामुळंच अशा पद्धतीनं एका जनावरांना त्रास देण्याची जी घटना आहे म्हणून देखील याच्यावरती आक्षेप जो आहे तो व्यक्त केला जात होता. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी होत होती आणि म्हणूनच त्यानंतर शिरोली पोलीस ठाण्यानं खरं तर या ठिकाणी गंभीर दखल घेत जवळपास हा व्हिडिओ एकूणच समोर आल्यानंतर सोशल मीडियामधून संताप व्यक्त होत होता शेखर, आणि त्या पार्श्वभूमीवरती आता यावरती कारवाई झालेली आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.